मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण जाणून घेत आहोत कृषी सेवक परीक्षेमध्ये विचारले गेलेले प्रश्न आणि त्यांची उत्तरं. तर मित्रांनो, मागच्या मार्चमध्ये महापरीक्षा पोर्टलद्वारे कृषी सेवक या पदांच्या परीक्षा पार पडलेल्या होत्या आणि ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने महापरीक्षा पोर्टलने राबवलेली होती. त्याचबरोबर मित्रांनो, आता जी मेगा भरती कृषी सेवकची चालू झालेली आहे यांचे पेपर सुद्धा महापरीक्षा पोर्टलद्वारेच ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला मागच्या वर्षी म्हणजेच मार्चमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याबद्दलची जी प्रश्नपत्रिका आहे ती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहे. या अगोदर मी अशाच प्रकारचा व्हिडिओ दिलेले आहेत. व्हिडिओचा भाग एक दिलेला आहे, भाग दोन दिलेला आहे आणि हा व्हिडिओ भाग तीन आहे. तर ही वेगळी प्रश्नपत्रिका आहे, वेगळ्या स्लॉटमध्ये परीक्षा झालेल्या होत्या, वेगळ्या दिनांकाला परीक्षा झालेल्या होत्या, त्यामुळे ज्या सर्व प्रश्नपत्रिका मधील प्रश्न हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत याची आपण नोंद घ्यायची आहे सर्वप्रथम. आणि यावर आपण व्हिडिओची सिरीज सुरू केलेली आहे. या अगोदर आपण व्हिडिओ क्रमांक एक दिलेला होता, त्याचे चार भाग पाडले होते. एका व्हिडिओचे चार भाग पाडल्यामुळे एक व्हिडिओ क्रमांक भाग एकचे चार, त्यानंतर व्हिडिओ क्रमांक दोन हा संपूर्ण 200 ला 200 प्रश्न एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेले आहे. त्याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर दिलेला आहे. तर मित्रांनो, हा आहे व्हिडिओचा व्हिडिओ भाग क्रमांक तीन आणि भाग क्रमांक तीन व्हिडिओचा भाग एक आपण आता जाणून घेऊया. आणि या व्हिडिओमध्ये आपण एकूण 100 प्रश्न हे जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती लक्षात राहावी याकरता ही सर्व माहिती आपल्याला दिलेली आहे. तर मित्रांनो, वेळ न घेता बघा, खाली दिलेल्या क्रमानुसार पुढील आकृती कोणती असेल असा प्रश्न आहे. तर 1, 2, 3, 4 असे क्रम दिलेले आहेत आणि या चारच्या नंतर आता पाचव्या क्रमांकाला कोणती आकृती येईल असा प्रश्न यामधून एकत्रित निर्माण होत आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की इथे चार आकृत्या दिलेल्या आहेत. तर चार आकृत्यापैकी आपल्याला पाचव्या क्रमांकाची आकृती ही चूज करायची आहे. बघा, आणि याचं योग्य उत्तर आहे ही डायग्राम, याच्यानंतर पाचव्या क्रमांकाला येणार आहे. तर यानंतरचा प्रश्न, जगातील आघाडीचे रेशीम उपभोक्ता राष्ट्र आहे. तर ह्याच्या अगोदरच्या परीक्षेमध्ये याच परीक्षेमध्ये जी दुसऱ्या दिनांकाला परीक्षा झाली होती त्याच्यामध्ये जगातील आघाडीचे रेशीम उत्पादक राष्ट्र कोणते आहेत असा प्रश्न आलेला होता आणि त्याचं उत्तर होतं चीन. म्हणजे रेशीम उत्पादकतेमध्ये सर्वात अग्रगण्य देश कोणता, तर तो त्याचं उत्तर होतं चीन. परंतु या प्रश्न पत्रिकेमध्ये असा प्रश्न आलेला आहे की जगातील आघाडीचे रेशीम उपभोक्ता राष्ट्र कोणतं आहे, म्हणजे उपभोग घेणारे त्याचा वापर करणारे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो भारत, आपण हे लक्षात घ्यायचं आहे. यानंतर युरियामधील नत्राचे प्रमाण किती टक्के असते, कॉमन उत्तर आहे 46%. यानंतर हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे आंबा. यानंतर ऊस जातीमध्ये मोडतो ग्रॅमिनी, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. नंतर उपमानाच्या जागी उपमेय असा भ्रम खालील अलंकारात होतो, याचं उत्तर आहे भ्रांतिमान. यानंतरचा प्रश्न, हा शेंगवर्गीय भाजीपाला प्रकारात मोडतो, याचं उत्तर आहे वाटाणा. हे चारही पर्याय आपण चूज बघायचे आहेत आणि या चार पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता असेल हे आपण बघायचं आहे. वाटाणा हा शेंगवर्गीय भाजीपाल्यामध्ये मोडतो, कोबी मोडत नाही, वांगी मोडत नाही, मिरची मोडत नाही. यानंतर राज्य निवडणूक आयोगानुसार महाराष्ट्रामध्ये किती जिल्हा परिषदा आहेत, याचं उत्तर आहे 34. रावण रामाकडून मारला जातो या वाक्यातील नेमका प्रयोग कोणता, याचं उत्तर आहे मित्रांनो कर्म कर्तरी प्रयोग. यानंतर क्षेत्रीय ग्रामीण बँक म्हणजे रिजनल रुरल बँक या वर्षी सुरू करण्यात आली 1975. यानंतर सिंचन आणि पिकांसाठी लागलेल्या पाण्याची मात्रा यातील गुणोत्तरास असे म्हटलं जाते परिमात्रा, ही व्याख्या सुद्धा मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेली आहे, हे लक्षात घ्यायचं. दाम करी काम या म्हणीचा अर्थ ओळखा. तर पैशाने सर्व कामे साध्य होतात हा या म्हणीचा योग्य अर्थ आहे. खालीलपैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा अर्थ व्यक्तींच्या संकटासंबंधी नाही तर मोक्ष होणे हा नाही. यानंतर उडदाची लागवड करताना रोपे 25 बाय 10 सेंटीमीटर नुसार लावल्यास 1 लाख रोपे प्रति हेक्टरी लागतील, किती लाख रोपे 25 बाय 10 सेंटीमीटर लावल्यावर लागतील, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, म्हणजे 1 लाख रोपे प्रति हेक्टरी लागणार आहे. यानंतर भेंडीतील सगळ्यात गंभीर आजार कोण रोग कोणता आहे,
तर त्याचं योग्य उत्तर आहे शिरा पिवळ्या पडणारा विषाणूजन्य रोग. त्यानंतर त्याला येल्लो व्हेन मोझॅक ऑफ भेंडी असं म्हटलं जाते, येल्लो व्हेन मोझॅक. तर अतिशय महत्त्वाचा रोग हा भेंडीमध्ये आहे. यानंतर कीटकांच्या खालीलपैकी कोणत्या गटाला उसातील जटिल पोखरणाऱ्या अळ्या म्हणून ओळखतात? तर अर्ली शूट बोरर आणि टॉप शूट बोरर आणि इंटरनोड बोरर हे याचं योग्य उत्तर आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्याला शिकवावे या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? याचं योग्य उत्तर आहे सकर्मक भावी प्रयोग. यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. एझोस्पिरिलम या जैविक खताची पिकांसाठी शिफारस केली जाते. एझोस्पिरिलम हे खास करून ज्वारीसाठी वापरलं जातं आणि ज्वारीकरता याचा वापर हा केला जातो. हे असिम्बॉटिक रिलेशन करतंय, असहजीवी पद्धतीने कार्य करत असतो एझोस्पिरिलम आणि मायक्रो एरोबिक आहे. त्यानंतर सोयाबीन यांच्यासाठी वेगळ्या गट आहेत, रायझोबियम आहे, रायझोबियम मध्ये वेगळे गट आहेत. क जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणती लक्षण सगळ्यात जास्त दिसून येते? तर वरीलपैकी सर्व लक्षणं जर क जीवनसत्व कमी असेल तर दिसून येतात. ते म्हणजे फक्त शिरामधील भाग पिवळा पडून कर्बुरित होणे, फक्त पानाची टोकं आणि कडा करप्या तसेच उतीक्ष होणे आणि फक्त जुनी पानं काही प्रमाणात करपणे ही क जीवनसत्वाच्या कमतरतेची लक्षणं आहेत. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो गोपाळ कृष्ण गोखले यांच्याबद्दल त्यांची पूर्ण बायोग्राफी यावर व्हिडिओ दिलेला आहे. विठ्ठल रामजी शिंदे यांच्यावर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहेत. म्हणजे जेवढे काही समाजसुधारक आहेत बाळ गंगाधर टिळक, धोंडो केशव कर्वे, सावरकर, शाहू महाराज, महात्मा फुले या सर्व समाजसुधारकावर सविस्तरपणे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, नक्की आपण बघून घ्या. यानंतर महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहेत? सी विद्यासागर राव. मित्रांनो महापरीक्षा पोर्टलद्वारे घेण्यात आलेली ही प्रश्नपत्रिका आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न हे आपल्याला आगामी काही दिवसांमध्ये ज्या परीक्षा होणार आहेत कृषी सेवकच्या त्यामध्ये विचारले जाऊ शकतात. त्या अनुषंगाने आपल्याला पॅटर्न हा लक्षात येण्याकरता आपल्या सर्वांनी ही सर्व सिरीज बघून घ्यायची आहे. या सिरीज अंतर्गत आपल्याला कमीत कमी मी आपल्याला 5 ते 6 प्रश्नपत्रिका ह्या देणार आहे. एका प्रश्नपत्रिकेचे 200 प्रश्न एका प्रश्नपत्रिकेमध्ये आहेत, त्यामुळे याची व्हिडिओ थोडी जास्त होऊ शकतात, तर आपण ते सर्व बघून घ्या. भिंती पत्रक हे शिक्षणाचे साधन आहे. तर अप्रक्षेपित दृक साधन आहे, म्हणजे आपण फक्त बघू शकतो आणि त्याचं प्रक्षेपण होत नाही, म्हणून अप्रक्षेपित त्याला असं म्हटलेलं आहे. एक व्यक्ती एका 180 मीटर लांबीच्या रेल्वे फलाटावर उभा आहे आणि त्यांनी पाहिले की एक रेल्वे फलाटाला 20 सेकंद ओलांडते पण त्या व्यक्तीला 8 सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती आहे? तर आता इथे लांबी विचारलेले मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये किती सेकंद काळ लागेल असा प्रश्न होता, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. 120 मीटर लांबी त्या रेल्वेची असणार आहे. न्यूनतमाचा नियम ज्यांनी दिला आहे तो जस्टन वॉन लिबिंग, म्हणजेच व्हॅन लिव्हिंग यांनी न्यूनतमाचा नियम दिलेला आहे, सिद्धांत दिलेला आहे. फळात क जीवनसत्वे जास्त असतात, आवळा या फळामध्ये क जीवनसत्व मोठ्या प्रमाणामध्ये असतात. जे आंबट फळ आहे जसं की आवळा, संत्रा, मोसंबी, लिंबू याच्यामध्ये क जीवनसत्व जास्त असतात. जे पिकलेली फळं असतात त्यांच्यामध्ये ए जीवनसत्व मोठ्या प्रमाणामध्ये असतात, तर हे आपण लक्षात घ्यायचं आहे. बी बनानामध्ये असते, बेरीमध्ये असते, बेलमध्ये असते, हे लक्षात ठेवायचं आहे. सी जे आवळा यासारख्या सर्व गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो खालीलपैकी काय भारताच्या पहिल्या परमाणू रिॲक्टरशी संबंधित आहे? अप्सरा हे आहे. यानंतर गहू हे हंगामातील पीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. रब्बी हंगामातील पीक हे गहू आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यानंतर 1 हेक्टर भाताच्या रोप लागवडीसाठी रोपमळ्याच्या किती क्षेत्राची गरज पडते? तर 1000 स्क्वेअर मीटर 1000 स्क्वेअर मीटर. नंतर वीरो का कैसा हो पसंत या कवितेची रचना कुणी केली असा प्रश्न आहे, तर याचं योग्य उत्तर आहे सुभद्रा कुमारी चौहान यांनी केली. यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो मुळे वेळ पैसा व श्रम यांची बचत होते कशामुळे? तर कार्यक्रम नियोजनामुळे. जोपर्यंत आपण कार्यक्रमाचं नियोजन करणार नाही, आखणी करणार नाही, तोपर्यंत आपल्याला तो कार्यक्रम यशस्वी करता येणार नाही, त्यामुळे नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे विस्तार शिक्षणामध्ये. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली 1935 अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि कोणत्या कमिशनद्वारे भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण मित्रांनो सर्व बँका भारतीय रिझर्व्ह बँक, त्यानंतर नाबार्ड, त्यानंतर नाबार्ड झाल्यानंतर रिजनल रुरल बँक,
मध्यवर्ती बँका सर्व वाचून घ्या, सहकारी बँकाबद्दल सुद्धा आपण वाचून घ्या. सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यात धरलेल्या भाराला म्हणतात हस्तभार म्हणतात. यानंतर एका विशिष्ट सांकेतिक भाषेत टच टेल BSNL असा प्रकारचा प्रश्न आहे, तर कोणता शब्द वापरला जाईल आपण प्रश्न बघून घ्या आणि नंतर विचार करून प्रश्न सोडवा. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पश्चिम किनाऱ्यावरील समुद्र कोणता आहे, तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो अरबी समुद्र. यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. या समास प्रकारात समासाचा विग्रह करताना अथवा किंवा वा या उभयनवी अवयवाचा वापर करताना वैकल्पिक द्वंद्व समास या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. वैकल्पिक द्वंद्व समास या समास प्रकारात समासाचा विग्रह करताना अथवा किंवा वा या उभयनवी अवयवाचा वापर केला जातो. यानंतरचा प्रश्न, वाटाण्यातील मर हा रोग ह्यामुळे होतो, तर अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. वाटाण्याशी संबंधित फ्युजेरियम ऑक्सिस्पोरम या बुरशीमुळे वाटाण्यावर मर हा रोग येत असतो. फ्युजेरियम ऑक्सिस्पोरममुळे वाटाणा असेल, तूर असेल, कापूस असेल, जे मर रोग असतात, जमिनीतून होणारे रोग असतात, ते मोस्टली फ्युजेरियम या बुरशीमुळे होतात, या फंगीमुळे होतात. यानंतर सूर्यफूल हे एक पीक आहे. तर मित्रांनो, परागी भवन होणारे हे एक पीक आहे, म्हणजेच आपण त्याची व्याख्या सुद्धा वाचून घ्यायची आहे. यांना आकर्षित करण्यासाठी खाद्य म्हणून मिथिलिन युजेनॉलचा वापर केला जातो. तर फळमाशी डॅकस डॉर्सॅलिस हिला आकर्षित करण्यासाठी मिथिलिन युजेनॉलचा वापर हा केला जातो. यानंतर मातीचे नमुने कशामध्ये घेतले जातात असा प्रश्न आहे, तर प्लॅस्टिकच्या पिशव्यामध्ये मातीचे नमुने घेतले जातात. आपण लाकडाचे खोके, तागाची पोती, धातूचे डबे हे वापरले नाही पाहिजेत. प्लॅस्टिकच्या पिशव्याचा वापर आपण मातीचा नमुना घेण्याकरता केला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कंटॅमिनेशन हे होणार नाही, नमुना हा खराब होणार नाही, किंवा नमुन्यामध्ये इतर केमिकल्सचा किंवा इतर गोष्टीचा शिरकाव त्यामध्ये होणार नाही. याकरता सर्वसाधारणपणे या लोकसभेच्या प्रत्येक सत्राला प्रसंगकाल म्हटले जाते. तर पहिला तास जो असतो त्यास याला लोकसभेच्या प्रत्येक सत्राला प्रश्नकाल म्हटले जाते. यानंतर खालीपैकी कोणते एक त्रिअक्षीय दृश्य रूप आहे असा प्रश्न आहे, आणि याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए प्रारूप. यानंतरचा प्रश्न, भारतात दिला जाणारा सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता आहे, आणि तो आहे भारत रत्न. यानंतरचा इंग्लिश ग्रामरचा प्रश्न आहे, चूज द अप्रोप्रिएट प्रिपोजिशन फॉर द गिवन सेंटेन्स. तर या सेंटेन्सला आपल्याला प्रिपोजिशन चूज करायचं आहे, आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इन. त्यानंतर महाराष्ट्रातील कोणत्या गावास पर्यावरणीय संवर्धनाचा एक आदर्श नमुना असे मानले जाते, आणि याचं योग्य उत्तर आहे राळेगण सिद्धी. त्यानंतर लोकसभेतील सगळ्यात दीर्घ काळापर्यंत कार्यरत महिला सदस्य ह्या आहेत सुमित्रा महाजन, ज्या की आता लोकसभेच्या स्पीकर सुद्धा आहेत त्या आहेत. यानंतर चूज द ऑप्शन दॅट बेस्ट पंक्चुएट्स द गिव्हन सेंटेन्स. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. एका व्यक्तीने 6,000 रुपयाने सामान विकत घेतले, त्याला 10% सूट मिळाली, तसेच त्याने 6% विक्री कर भरला, तेव्हा त्याने किती रुपये द्यावे हे काढा असा प्रश्न आहे, आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 5,760 रुपये. एका शाळेतील विद्यार्थ्यांची एकूण संख्या 150 आहे, आणि मुलांची संख्या जर 100 असेल आणि मुलींची प्रमाण एकूण संख्येच्या 100% असेल, तर शाळेतील मुलांची संख्या सांगा असा प्रश्न आहे, आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 60. यानंतरचा प्रश्न, ताणमापी म्हणजे टेन्शोमीटरच्या कपाचे वायू प्रवेश मूल्य एवढे उच्च असू शकते, तर याचं योग्य उत्तर आहे 0.85 bar. हा सुद्धा प्रश्न नेहमी येईल, आणि आगामी प्रश्नपत्रिकेमध्ये 100% हा प्रश्न आपल्याला येईल, त्यामुळे आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे. टेन्शोमीटरची टर्म आपण वाचून घ्या. सॉइल मॉइश्चर टेन्शन मोजण्याचं काम हे टेन्शोमीटर करत असते, आणि त्याची जी उच्च जी कॅपॅसिटी आहे ती 0.85 bar एवढी असते. सुरेशने पुस्तक वाचले आहे या वाक्यातील काळ ओळखायचा आहे, इझी आहे पर्याय क्रमांक बी पूर्ण वर्तमान काळ. मीठभर
मीठ, भाकर, भाजीपाला, भांडीपुडी, केर कचरा ही कोणत्या समासाची उदाहरणं आहेत असा प्रश्न आहे, आणि याचं योग्य उत्तर आहे समाहार द्वंद्व समास। यानंतरच्या प्रश्नाकडे जायचं आहे। क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरने जिल्ह्यातील डोंजा गाव विकासाकरिता दत्तक घेतले आहे, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उस्मानाबाद। जिल्ह्यातील डोंजा गाव हे सचिन तेंडुलकर यांनी दत्तक घेतलेलं आहे। मित्रांनो, आपण जर औरंगाबाद विभागाची प्रश्न पत्रिका किंवा कृषी पदांची पेपर देत असाल तर नक्कीच हा प्रश्न आपण लक्षात ठेवायचा आहे। जेव्हा वनस्पतीतील पोषक तत्वे भूजलामध्ये विरघळतात त्या स्थितीला म्हणतात मातीचे द्रावण। यानंतर चूज द अप्रोप्रिएट प्रिपोजिशन फॉर द गिव्हन सेंटेन्स, दिस ऑफर इज सब्जेक्ट, रिकामी जागा मार्केट कंडिशन, पर्याय क्रमांक डी टू। ही मुख्य पोषक तत्वाची उदाहरणे आहेत नत्र, स्फुरद आणि पालाश। ही मुख्य पोषक द्रवाची अन्नद्रव्याची उदाहरणे आहेत नत्र, स्फुरद, पालाश। नंतर जे बेसिक असतात ज्याला पायाभूत म्हणतो ते आहे कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन। ही पायाभूत अन्नद्रव्य आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा। नंतर मुख्य अन्नद्रव्य नत्र, स्फुरद, पालाश। दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम सल्फर आणि टर्शरी ज्याला आपण सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो ते बोरॉन, झिंक, तांबे, मंगल हे जे आहेत ते सर्व सूक्ष्ममध्ये येतात। एकूण 16 अन्नद्रव्य पीक पोषणासाठी आवश्यक आहे। सनाने एका पिशवीत काही नाणी जमा केली आहेत, तिने 25 पैशाची 500 आणि 50 पैशाची 600 नाणी गोळा केलीत। एके दिवशी ती पिशवीतून 25 पैशाची 25% आणि 50 पैशाची 30% नाणी काढून टाकले तर पिशवीतून तिने नेमकी किती टक्के रक्कम बाहेर काढली असा प्रश्न आहे, आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 28.5%। यानंतरचा प्रश्नाकडे जाऊया। ही एक अशी स्थिती आहे जिच्या अभ्यासानंतर लोक मदतीसह किंवा मदतीशिवाय ही बदलली पाहिजेत असे ठरवतात, समस्या हे याचं योग्य उत्तर आहे। सिल्ट, चिकन आणि वाळू यांच्या योग्य मिश्रणाला काय म्हटलं जातं तर मित्रांनो मातीचा पोत, सॉइल स्ट्रक्चर, द अरेंजमेंट ऑफ सॉइल पार्टिकल इज कॉल्ड अ सॉइल टेक्स्चर आणि स्ट्रक्चर आणि मातीचा पोत, मातीची रचना, सच्छिद्रता, घनता, पोकळी या जे काही जमिनीचे भौतिक गुणधर्म आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे। तर सिल्ट, चिकन आणि वाळू यांच्या योग्य मिश्रणाला काय म्हटलं जाते, मातीचा पोत हे म्हटलं जातं। यानंतर रचना, स्ट्रक्चर वेगळं आहे त्याला आपण रचना म्हणतो, यानंतर अरक्त हू, फुलुनी, प्रणयी, पालाश, फेकी, रसाल, तरुही, मधु अशा प्रकारची एक काव्यपंक्ती आहे। वृत्त कोणतं आहे ते आपल्याला सांगायचं आहे तर याचं योग्य उत्तर आहे वसंत तिलका। यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया। बघा इंग्लिश ग्रामरचा प्रश्न आहे। यानंतरचा प्रश्न, खालीपैकी कोणत्या वनस्पतीची लागवड कुटी कलम करून वापरून करतात तर याचं योग्य उत्तर आहे क्रोटॅन। एखादे खनिज द्रव्य आवश्यक समजले जाते जेव्हा वरीलपैकी सर्व फक्त वनस्पती त्यांच्या कमतरतेमुळे पुनरुत्पादनाचे चक्र पूर्ण करू शकत नाहीत, फक्त कमतरता असलेल्या द्रव्याचा पुरवठा करूनच कमतरता भरून काढावा लागतो असेल, फक्त जेव्हा ते द्रव्य थेट वनस्पतीच्या चयापचनाशी संबंधित असेल तेव्हा खनिज द्रव्य आवश्यक समजले जाते। यानंतरचा प्रश्न, जेव्हा मातीच्या कणाभोवती आणि एका पातळ आवरणाप्रमाणे घट्ट धरून ठेवले जाते आणि केवळ वाफेच्या अवस्थेमध्येच तिथून हलू शकते या स्थितीला काय म्हटले जाते, आर्द्रता जल असं म्हटले जाते। बरे वाईट या समासाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे आणि याचं योग्य उत्तर आहे वैकल्पिक द्वंद्व। यानंतरचा 65 क्रमांकाचा प्रश्न, खालीपैकी कोणते एक द्विअक्षीय अप्रक्षेपित द्रवसाव्य आहे, कठपुतळी म्हणजे आपण बघू शकतो आणि
ऐकू सुद्धा शकतो. यानंतर गाळाच्या मातीची विद्युत वहन क्षमता असते 4 डेसी सायमन प्रति स्क्वेअर मीटर पेक्षा जास्त. हे व्हॅल्यू ॲडेड टॅक्स वॅट लागू करणारे भारतातील पहिले राज्य आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे हरियाणा. यानंतर ग्रामीण लोकांना येणाऱ्या अडीअडचणी आणि त्यावरील संभाव्य उपाययोजना शोधण्यासाठी त्यासोबत कार्य करण्याच्या प्रक्रियेला म्हणतात कार्यक्रमाचे नियोजन. पद्धत ही मातीतील पाण्याचा अंश मोजण्याची थेट पद्धत आहे, ग्रॅव्हिमेट्रिक पद्धत. खालीलपैकी ओळीतील शेतीची पद्धत कोणती आहे? चाऱ्याचे पीक ही ओळीतील शेतीची पद्धत आहे. ऊसाच्या कापणीसाठी ब्रिक्स मूल्य किती असलं पाहिजेत? 12 ते 18 असलं पाहिजेत. यानंतर आंब्याचे निर्यात होणारे वाण कोणते आहे? हापूस. यानंतर चूज द करेक्ट फॉर्म ऑफ द वर्ब फॉर द गिव्हन सेंटेन्स. पर्याय क्रमांक इज. यानंतरचा प्रश्न, विविध वस्तू हस्तांतरणाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या धुमकाचा कीड व रोग प्रतिबंध करण्यासाठी वापर केला जातो. तर याचं उत्तर आहे मिथिल ब्रोमाइड या धुमकाचा वापर केला जातो. यानंतर जर मराईनचा सांकेतिक शब्द अशा प्रकारे होत असेल आणि टेलरचा सांकेतिक शब्द कशा प्रकारे होईल असा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. यानंतरचा प्रश्न, एखाद्या व्यक्तींचे प्राण्यांचे वस्तूचे त्यांच्या स्वाभाविक स्थितींचे किंवा हालचालीचे हुबेहूब यथार्थपण वैशिष्ट्यपूर्ण वर्णन ज्या रचनेत केले असते तेव्हा हा अलंकार होतो. याचं योग्य उत्तर आहे स्वभाव उक्ती अलंकार. यानंतरचा प्रश्न, कार्नेशनच्या योग्य वाढीसाठी पहिल्या 4 ते 6 आठवड्यापर्यंत प्रकाशाचा कालावधी साधारणपणे तासापर्यंत वाढविणे आवश्यक आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो 12 ते 16 तासापर्यंत. कार्नेशन, गुलाब, जरबेरा ही फुलपिकाचा आपण अभ्यास चांगल्या प्रकारे करून घ्या. देशी हरभऱ्याचे शास्त्रीय नाव काय आहे? सीसर एरिटिनम. काबुली हरभऱ्याचा आहे सीसर कॅबुलिने काबुलियम. यानंतरचा 79 क्रमांकाचा ग्रामरचा प्रश्न आहे, रीड द सेंटेन्स केअरफुली अँड चूज द ऑप्शन दॅट हॅज अन एरर इन इट. तर सेंटेन्स रीड करायचा आहे आणि याच्यामधला एरर आपल्याला चूज करायचा आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. यानंतर पत्ता कोबी आणि फुलकोबी मधील खाण्यायोग्य भाग हा असतो वरीलपैकी सर्व आहे, फक्त गड्डा, फक्त फूल, पर्णगुच्छ आणि वरीलपैकी सर्व. तर वरीलपैकी सर्व म्हणजे पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मातीची रचना आणि वर्गीकरणाचा अभ्यास करणाऱ्या विज्ञानाच्या शाखेला काय म्हटलं जातं? तर याला म्हटलं जातं पेडॉलॉजी. नंतर भारतातील सहकारी पत पुरवठा संस्थाच्या रचनेमध्ये प्रत्येक जिल्ह्याकरता एक मध्यवर्ती सहकारी बँक आहे. यानंतर 83 क्रमांकाचा प्रश्न, बाजरी पिकात फक्त एका पाण्याची सुविधा असेल अशा वेळेस कुठल्या अवस्थेत पाणी देणे लाभदायक ठरेल? पोटली अवस्थेच्या शेवटी ते फुलोऱ्याच्या सुरुवातीला पाणी देणं गरजेचं आहे. याला ग्रँड ग्रोथ पिरियड असं म्हटलं जातं, GGP. यानंतर फळबागांच्या लागवडीमध्ये सगळ्यात लोकप्रिय पद्धत कोणती आहे? चौरस पद्धत. चौरस पद्धत, षटकोनी पद्धत, आयताकृती पद्धत, क्विंकल्स पद्धत अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आणि या पद्धतीमध्ये किती झाडे बसतात, कोणती पद्धत फायद्याची आहे, तर हे सर्व वाचून घ्या. आपण खाली दिलेल्या श्रृंखलेमध्ये मित्रांनो यावर कृषीशी संबंधित अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ जसं की जैविक शेती म्हणजे काय, सेंद्रिय शेती म्हणजे काय, दुग्ध व्यवसाय कसा करावा, शेळीपालन कसं करावं, सेंद्रिय शेती, जीवाणू खते तयार कसे करावे, त्यानंतर चारा पिकं कोणकोणती आहेत त्याचा अभ्यास, त्यानंतर कीड नियंत्रणाबद्दल अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहेत. खास शेतकरी बांधवांकरता ते व्हिडिओ होते, परंतु ते व्हिडिओसुद्धा जर आपण बघितले तर आपल्याला चांगल्या प्रकारची माहिती त्यामधून उपलब्ध होईल. खाली दिलेल्या श्रृंखलेमध्ये अक्षर आणि एक अंकाचा एक विशिष्ट क्रम दिलेला आहे, त्यानुसार चुकीचा क्रम आपल्याला ओळखायचा आहे. आणि याचं योग्य उत्तर बघा पर्याय क्रमांक सी. त्याचबरोबर मित्रांनो जीवाणू खते, दशपर्णी आर्क याबद्दलची माहिती सुद्धा दिलेली आहे.
ते सुद्धा आपण व्हिडिओ बघू शकता. बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर शेतीशी निगडीत आहेत, नक्की आपण ते बघा, खूप अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. पर्यावरणातील कोणत्या वायूचे प्रमाण वाढल्यामुळे जागतिक तापमान वाढ उद्भवते? कार्बन डायऑक्साईड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्याचबरोबर ऊस शेती, त्यानंतर केळी शेती, कापूस लागवड तंत्रज्ञान, सोयाबीन लागवड तंत्रज्ञान यावर सुद्धा माहिती दिलेली आहे. जैविक कीटक कोणते आहेत, जैविक कीड नियंत्रणाचा कशा प्रकारे केलं पाहिजेत, इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, इंटिग्रेटेड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट याबद्दलची माहिती सुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. नक्की आपण ते व्हिडिओ बघू शकता. खोल नांगरणी किंवा कालावधीच्या अंतराने करणे सुचविले जाते. 2 ते 3 वर्षातून एकदा आपण खोल नांगरणी करणं अतिशय गरजेचं आहे आणि याचे फायदे तोटे आपल्या सर्वांना माहितीच असतील. त्यानंतर चूज द मोस्ट सुटेबल डिटरमिनर फॉर द गिव्हन सेंटेन्स. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इनफ. त्यानंतर 89 क्रमांकाचा प्रश्न, मी पोथी वाचत असेल या वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे, अपूर्ण, भविष्यकाळ. खालीलपैकी कोणती प्रक्रिया कृषी मशागतीतील शेवटची प्रक्रिया आहे? तर कापणी. यानंतरचा प्रश्न, अगदी जमिनीपासून लाकडी फांद्या येणाऱ्या बहुवर्षीय जीवी वनस्पतीला म्हणतात झुडूप, याचं योग्य उत्तर आहे. यावर मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा प्रश्न होता. चूज द अप्रोप्रिएट आर्टिकल्स फॉर द गिव्हन सेंटेन्स. योग्य उत्तर द्यायचं आहे आणि पर्याय क्रमांक बी या सेंटेन्स योग्य उत्तर आहे. यानंतर खालीलपैकी कोणते एक पाणलोट व्यवस्थापनातील कृती आहे? बंधाऱ्याची निर्मिती याचं योग्य उत्तर आहे. निसलर ही कशाची प्रसिद्ध जात आहे? मोसंबी. खालीलपैकी हे रसायन शेणखत संरक्षक म्हणून वापरले जाते? सुपर फॉस्फेट. मक्याला अंदाजे 115 किलो नत्र देण्याकरता किती प्रमाणात युरिया लागेल? तर 250 किलो, कारण युरियामध्ये 46% नत्र असते. म्हणजेच आपण 100 किलो युरिया टाकला तर आपल्याला 46 किलो त्यामधून नत्र मिळते. अशा प्रकारे आपल्याला 115 किलो नत्र द्यायचं असेल तर आपल्याला 250 किलो युरिया हा पिकाला द्यावा लागेल. योग्य अक्षर अक्षरसमूह निवडून शृंखला पूर्ण करा. ABH इथे शृंखला बघा आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. यानंतर बोर पिकांची छाटणी या महिन्यात करतात, तर एप्रिल मे महिन्यामध्ये बोर पिकांची छाटणी केली पाहिजेत, जेणेकरून तिथे पाणी सुद्धा त्या बोरीला लागणार नाही आणि चांगल्या प्रकारची फुटवे फुटतील. तर हार्डवूड कटिंग म्हणजे हार्डवूड कटिंग जी असते ती कटिंग बोरीमध्ये केली जाते, लक्षात घ्या आपण. चूज द करेक्ट फॉर्म ऑफ द टेन्स ऑफ द फॉर द गिव्हन सेंटेन्स. टेन्स ओळखायचा आहे, आर सेव्हिंग. चूज द करेक्ट फॉर्म ऑफ टेन्स फॉर द गिव्हन सेंटेन्स, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. अद्रवणशील स्फुरदयुक्त खते ह्या प्रकारच्या मातीसाठी योग्य असतात, तर याचं योग्य उत्तर आहे आम्ल धर्मीय मातीकरता अद्रवणशील स्फुरदयुक्त खते ही अतिशय महत्वाची आहे, योग्य आहे. तर मित्रांनो, ही 100 प्रश्न आपण बघितलेली आहेत. हा महापरीक्षा पोर्टलद्वारे घेण्यात आलेल्या परीक्षेचा, कृषी सेवा परीक्षेचा जो भाग आपण सिरीज सुरू केलेली आहे, यामध्ये आपण व्हिडिओ 1 बघितला, व्हिडिओ क्रमांक 2 बघितला, आता हा व्हिडिओ क्रमांक 3 आणि व्हिडिओ क्रमांक 3 भाग क्रमांक 1 आणि भाग क्रमांक 2 मध्ये राहिलेले जे 100 प्रश्न आहेत ते आपण बघूया. मित्रांनो, आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील, तर नक्की कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.